नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण हॉटेलपेक्षाही भारी अतिशय भन्नाट चवीची अशी चिकनची एक रेसिपी बघणार आहोत। चला तर मग सुरुवात करूयात। तर याच्यासाठी इथे मी 300 ग्रॅम चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ टाकते, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा इथे मी धने जिरे पावडर टाकते, हळद पाव चमचा टाकते, आलं लसणाची पेस्ट 1 चमचा घेतलेली आहे आणि याचबरोबर आपल्याला दही 2 चमचे घ्यायचे आहे। आणि आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। तर हे छान मिक्स झालेलं आहे। जोपर्यंत आपण मसाला बनवत आहोत तोपर्यंत हे मुरण्यासाठी ठेवून देऊया। तर आपल्याला मसाल्यांमध्ये काय लागणार आहे ते बघूया। तर इथे मी 1 चमचा धने घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा इथे मी बडीशेप घेतलेली आहे, 2 तुकडे दालचिनीचे, 3-4 लवंगा, 4-5 काळी मिरी, 1 वेलदोडे आणि 1 मोठा चमचाभर इथे मी काजू घेतलेले आहेत। त्याचबरोबर इथे मी 2 मोठे कांदे अशा पद्धतीने मोठे तुकडे केलेले आहेत आणि 2 टोमॅटो सुद्धा मोठे तुकडे करून घेतलेले आहेत। तर इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे आणि इथे अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1 छोटा चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ घेतलेला आहे। तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। त्याचबरोबर इथे मी 1 तेजपान घेतलेला आहे। तर सर्वात आधी आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे। त्याच्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, साधारण 2 छोटे चमचे मी तेल टाकलेले आहे आणि आता याच्यावरती आपल्याला खडे मसाले जे आपण घेतले होते ते आणि काजू आपण थोडेसे परतून घ्यायचे आहेत। गॅस अगदी बारीक ठेवलेला आहे आणि मसाले हलकेसे परतून घ्यायचे आहेत। त्याच्यानंतर लगेचच आपल्याला कांदा टाकायचा आहे। कांदा आपल्याला खूप वेळ परतायची गरज नाही आहे, अगदी हलकासा सॉफ्ट झाला पाहिजे। तर इथे कांदा छान सॉफ्ट झालेला आहे। आता टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो सुद्धा आपल्याला हलकंसं सॉफ्ट करून घ्यायचं आहे। तर हे सर्व मसाले आपण अगदी अर्धा मिनिट परतून घेतलेले आहेत आणि हे थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत। मी गॅस बंद केलेला आहे। थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे। मसाले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि याच पॅनमध्ये साधारण 3 मोठे चमचे मी तेल टाकलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण 1 तेजपान घेतलं होतं ते टाकायचं आहे आणि आपण जे चिकन मुरण्यासाठी ठेवलं होतं ते याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता याला छान परतून घ्यायचं आहे आपल्याला। तर साधारण 1-2 मिनिटे आपल्याला तेलावरती हे चिकन परतून घ्यायचं आहे आणि हे परतत असताना आपण याच्यामध्ये मसाले टाकूयात। तर इथे मी गरम मसाला, तिखट, हळद आणि मीठ या चिकनमध्ये टाकते आणि हे कोथिंबीर आपल्याला नंतर वापरायचं आहे। तर आता गॅस आपल्याला अतिशय बारीक ठेवायचा आहे। आपण कोरडे जे मसाले टाकलेले आहेत ते जळण्याची शक्यता आहे। तर हे बारीक गॅसवर मी परतून घेत आहे आणि दुसऱ्या बाजूला हे मी वाटण बनवून घेते। थोडंसं पाणी टाकून मी बारीक असं वाटण हे बनवून घेतलेलं आहे आणि परतलेल्या चिकनवर आपण हे वाटण टाकायचं आहे। तर 2 मिनिट मी चिकन छान परतून घेतलं होतं, त्याच्यानंतर वाटण टाकलेलं आहे। वाटणामध्ये आपल्याला परत 1 मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे आणि मसाले छान शिजले पाहिजेत याच्यासाठी आपण झाकण देऊन 1 मिनिटभर याला छान वाफ काढून घेऊया। तर इथे मी 1 मिनिटानंतर झाकण काढते। तर बघा मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, मसाले छान असे आपले परतून झालेले आहेत। तर परत एकदा हे मी छान मिक्स करून घेते आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे। पाणी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। तुम्हाला कितपत पातळ किंवा दाटसर ग्रेव्ही हवी आहे त्याच्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण ठरवू शकता। तर हे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे। तर इथे ग्रेव्हीला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे। आता मी गॅस बारीक केलेला आहे आणि याच्यावरती झाकण लावलेलं आहे। तर आता आपल्याला हे चिकन साधारण 15 ते 20 मिनिटे छान शिजवून घ्यायचं आहे। तर 20 मिनिटानंतर मी आता झाकण काढते। तर मस्त असं हे चिकन आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही। चिकन छान शिजलेलं आहे। आता याच्यावरून थोडीशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे मस्त असं मिक्स करून घेते आणि हा आपला चिकनचा मसाला तयार झालेला आहे। तर हा तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, नान किंवा राईससोबत खाऊ शकता, अतिशय चविष्ट लागतो। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा। हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।